तुमच्या दोघांपैकी फ्रीज मधले गुलाबजाम कोणी खाल्ले? काय रे, तू खाल्लीस का? काय यार दादा, तुझ्यावर नाव नको यायला म्हणून माझ्यावर ढकलतोय का? तुम्ही दोघांनी नाही खाल्ले, मग फ्रीज मध्ये काय मांजर शिरली होती काय? मांजर नाही बाळानो, भोका शिरला होता, भोका. चला मी दाखवते. काय हो, सकाळी शुगर चेक करत होतात ना? हो असंच. असंच? मग किती आलं? जास्त नाही, 272 आलंय. कळलं कोण होता भोका? या महिन्यात थोडा प्रॉब्लेम आहे. तुमचे पैसे मी पुढच्या महिन्यात काही करून देईन, पण तेवढं घरापर्यंत येऊ नका प्लीज.